माझ्या मित्रांनो, आपण आयुर्वेदाच्या अभ्यासक्रमात आलो, अभ्यासक्रम पुरा केला, वैद्यकीय व्यवसायालाही सुरुवात केली. पण नेहमी आपल्या डोक्यात एक सतत शंका राहते की आयुर्वेदामध्ये ताबडतोब शूल थांबवणारी काही चिकित्सा आहे का. आपल्याला कोणी ती दाखवली नाही, आपण पाहिली नाही. पण मी इतके वर्ष प्रॅक्टिस केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं आहे की आयुर्वेदामध्ये खरोखरच ताबडतोब शूल थांबवणारी चिकित्सा आहे. ही शूल थांबवणारी चिकित्सा सुश्रुतांनी विद्ध चिकित्सा ह्या मथळ्याखाली लिहिलेली आहे. अर्थात हे लिहित असताना त्यांनी असं सांगितलं आहे की रक्तमोक्ष जर शक्य झाला नाही किंवा ज्या ठिकाणी करणं अशक्य आहे त्याच ठिकाणी विद्ध चिकित्सा केली पाहिजे. विद्ध चिकित्सा, विद्ध याचा अर्थ भोग पाडणं, काहीतरी काढण्यासाठी भोग पाडणं, या अर्थी आयुर्वेदामध्ये विद्ध हा शब्द वापरला गेला आहे. आणि त्यामुळे विद्ध चिकित्सा ही शूल थांबवण्यासाठी जशी केली जाते तशी काही रोगही बरे करण्यासाठी केली जाते. विद्ध जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्याच्यामध्ये अनेक अर्थ अभिप्रेत आहेत. एक म्हणजे त्या ठिकाणी जर पाणी साठलं असेल तर ते काढून टाकणं, विध्रदीसारख्या रोगांमध्ये तो पू काढून टाकणं, किंवा एखाद्या ठिकाणी वायूची संचिती झाली असेल तरी तीही विद्ध चिकित्सेने काढली जाते. विद्ध चिकित्सा ही ज्यावेळी विद्ध या स्वरूपात शूलहर चिकित्सा म्हणून केली जाते त्यावेळेस त्याची परिमाणं निरनिराळ्या ठिकाणी निरनिराळी आयुर्वेदामध्ये सांगितली गेलेली आहेत. विद्ध चिकित्सा करण्यापूर्वी जर त्या ठिकाणची रक्तवाहिनी ही स्पष्ट दिसत असेल तर शक्यतो त्या ठिकाणी रक्तमोक्षच करावा असं आयुर्वेदाचा आदेश आहे. पण नाकासारखी किंवा कानासारखी अशी ठिकाणे आहेत की ज्या ठिकाणी रक्तवाहिन्या दिसतच नाहीत अशा ठिकाणी विद्ध हा करावा लागतो. विद्ध याचा अर्थ खोल व्रण, खोल व्रण या अर्थी विद्ध हा शब्द प्रयोग केला गेलेला आहे. पण ज्यावेळी आपल्याला आतून काही पदार्थ काढायचा असतो त्यावेळी ती पोकळ असली पाहिजे हेही त्या ठिकाणी अभिप्रेत आहे. तेव्हा विद्धामध्ये पोकळ सूची वापरणं हेही अभिप्रेत आहे. कारण शिराव्यध करत असतानासुद्धा शिराव्यध करताना जी सूची आपण वापरतो ती पोकळच असते. ज्यावेळी आपण रक्तमोक्ष करतो शूलप्रशमनासाठी त्यावेळी आपण त्या ठिकाणी पूर्वी जरी ब्लड प्रेशरचं हत्यार नव्हतं, इन्स्ट्रुमेंट नव्हतं, तरी आता आपण त्याचा उपयोग करतो. हा करण्यामध्ये दोन हेतू आहेत. एक तर आपण जेव्हा रक्त काढतो त्यावेळेस विशिष्ट दाब वरच्या भागात द्यावा लागतो. हा जो दाब आपण देतो पूर्वी नुसतं कपड्यांनी बांधावं एवढंच वर्णन आहे, तो भाग लोंबकळत ठेवावा एवढंच वर्णन आहे. आता आपण तो भाग काही लोंबकळत ठेवत नाही, तो भाग बांधतही नाही. पण हा न बांधण्यामध्ये हेतू असा असतो की आपण ब्लड प्रेशरचं इन्स्ट्रुमेंट त्या ठिकाणी वापरणं असतो, त्याचा कफचा उपयोग टॉनिकेटसारखा त्या ठिकाणी होतो. दिवसेंदिवस लोक मेडिको लिगल माइंडेड खूप व्हायला लागलेत. बोटासारख्या ठिकाणचा जो रक्ताचा पुरवठा आहे लहान रक्तवाहिन्यांचा, तो जर 90पेक्षा सिस्टॉलिकपेक्षा कमी झाला तर त्या ठिकाणी कोथ निर्माण होण्याची शक्यता असते. म्हणून रक्तमोक्ष करत असताना रक्तदाब हा 90च्या पेक्षा खाली जाणार नाही याची काळजी घ्यावी लागते. आणि म्हणून या ठिकाणी रक्तदाबाचं इन्स्ट्रुमेंट वापरणं हे नेहमी हितकर ठरतं. दुसरं आपल्याकडे असं सांगितलं आहे की रक्ताचं तुमचं कार्य विस्रावणाचं काम पूर्ण झालं की ते एकदम रक्त येणारं थांबू नये, ते क्रमशः थांबावं. त्याचा फायदा ब्लड प्रेशर इन्स्ट्रुमेंटमध्ये घेता येतो. आपल्याला 60, 40, 20 असं करून त्याच्यावरचा रक्तदाब कमी करता येतो. आणि ज्यावेळी रक्त यायचं बंद होतं त्यावेळी आपण त्या सूची काढून टाकतो. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर केव्हाही ह्या 2000व्या शतकात रक्तदाबाचं यंत्र वापरणं रक्तमोक्षाच्या वेळी हे निश्चितच फायदेशीर आहे, रुग्णाच्या दृष्टीने आपल्या दृष्टीने. रक्तमोक्ष करत असताना रक्तदाब यंत्राचा उपयोग का करायचा, त्यामध्ये काय फायदे आहेत, हे 21व्या शतकात रक्तमोक्ष करत असताना काय आवश्यक आहे हे आपल्या लक्षात आलं असेल. विद्ध आणि अग्निकर्मामध्ये आपण विद्ध कर्म आधी करतो, ग्रंथातही तसं सांगितलं आहे, आणि त्यानंतर अग्निकर्म करतो. यामध्ये हेतू असा आहे
की अग्निकर्म करत असताना एकच वाक्य आलं आहे, अत्यग्री शूले दहेत, की ज्या ठिकाणी शूल खूप असेल त्या ठिकाणी डाग द्यावा. पण गृध्रसी किंवा विश्वाची यासारखे व्याधी असे आहेत की ज्या ठिकाणी बऱ्याच मोठ्या भागामध्ये शूल हे लक्षण असतं आणि ह्या प्रत्येक ठिकाणी आपल्याला अग्निकर्म करणं शक्य नसतं. इतकंच काय, पण पेशंटही त्याला तयार होत नाही. अशा वेळी विद्धचिकित्सेमध्ये जे जे स्थळं सांगितले त्या त्या ठिकाणी अग्निकर्म केलं तरी अग्निकर्म हा आपल्याला अपेक्षित फळं देतो. आयुर्वेदामध्ये शूल थांबवण्यासाठी जो उपक्रम सांगितला आहे त्याच्यामध्ये सुद्धा म्हणजे स्नेहन, स्वेदन, मर्दन, बंधन आणि त्यानंतर आलं आहे ती विद्धचिकित्सा आली आणि नंतरच अग्निकर्म आलेलं आहे. ह्याचा अर्थ असाही होऊ शकतो की जे विद्धानी बरं होत नाही त्या ठिकाणी अग्निकर्म करावा आणि तसं व्यवहारातही सापडतं. विद्धचिकित्सा आपण ज्यावेळी करतो त्यावेळी प्राधान्य देतो ते रक्तमोक्षाला आणि ह्या ठिकाणी जे तत्त्व आहे ते अग्रम दुष्टे स्रवती, म्हणजे जे शरीरातलं घाणेरडं रक्त आहे ते प्रथम बाहेर पडणार आहे की जे रोगाला कारणीभूत ठरतं. ह्या विद्धचिकित्सेसाठी आयुर्वेदामध्ये निरनिराळ्या प्रकारच्या सुया सांगितल्यात आणि त्याची लांबी यवमात्र किंवा व्रीहिमात्र सांगितलेली आहे. सामान्यतः यव आणि व्रीही यांची लांबी 11 ते 13 mm असते. पूर्वी आरा हे शस्त्र त्यासाठी वापरलं जात असे, परंतु आता या 20व्या शतकात अशा तऱ्हेची शस्त्र वापरणं हे सोयीस्कर नसतं किंवा लोकांना ते मानवणारं नसतं आणि म्हणून आता जी उपलब्ध सुई आहे तिचा आपण उपयोग ह्या कर्मासाठी करतो. यामध्ये इन्शुलिनची जी सुई आहे ती बरोबर ह्या मापनात बसणारी आहे. ती 11 mm लांब असते आणि 0.45 mm रुंदीला असते. त्यामुळे आपल्याला जे काही साधायचं आहे की व्रीहिमात्र, अर्धव्रीहिमात्र, व्रीहिपर्यंतम या त्वकपर्यंतम या सगळ्या गोष्टी आपल्याला साधता येतात. आपण जी विद्यासाठी वापरतो ती सध्या उपलब्ध असलेली इन्शुलिनची सुई होय. ही सुई लांबीला 11 mm असते तर रुंदीला 0.45 mm असते. त्यामुळे मांसधातूपर्यंत असलेल्या सर्व विकृत्यांसाठी ही उपचार करायला उपयोगी पडते. यातून रक्तस्रावही अतिशय अल्प होतो आणि त्यामुळे रुग्ण घाबरत नाही. ही सुई सवयीनंतर माझ्यासारखा वैद्य वापरू शकतो. ज्यावेळी आपल्याला जिभेच्या खाली किंवा तालूच्या ठिकाणी विद्ध करायचं असेल त्यावेळी माझ्यासारखं वैद्य हा वापरू शकतो. परंतु नवीन वैद्यांना ती वापरणं अतिशय कठीण होतं कारण तेवढी सवय नसते आणि अशा वैद्यांनी इन्शुलिन देण्यासाठी जी सुई सिरिंज आणि सुई वापरली जाते तिचा उपयोग जेव्हा जिभेच्या खाली किंवा तालूच्या ठिकाणी विद्ध करायचं असेल त्यावेळेस ती करावी. ही सुई किती खोल दाबावी किंवा टोचावी यासंबंधी काही शास्त्र आहे. जेव्हा त्वचेच्या ठिकाणी केवळ शूल असतो, मिनमिनं असतं, स्वाप असतो किंवा दाह असतो अशा वेळी ही सुई फक्त त्वचेपुरतीच टोचायची असते. मांसाच्या संदर्भात जर काही विकृत्या असतील तर त्या ठिकाणी मांसापर्यंत म्हणजे साधारणतः 1/4 व्रीही सुई टोचावी लागते आणि ज्यावेळेस अस्थी, शिरा, स्नायू यांच्या ठिकाणी विकृती असेल त्यावेळेस पूर्ण व्रीही मात्र सुई ही आतपर्यंत टोचावी लागते. ज्यावेळी रोगाचं ठिकाण हे स्नायू, शिरा आणि अस्थी यांच्या ठिकाणी असेल त्यावेळी जो विद्ध केला जातो तो पूर्ण व्रीही इतका खोल केला जातो. ज्यावेळी स्थूल रुग्ण आपल्याकडे येतो त्यावेळी ही सूची आपल्याला उपयोगी पडत नाही. अशावेळी आपल्याला सध्याची उपलब्ध 24 नंबरची सूची ह्या कामासाठी वापरावी लागते, परंतु तिचा वापर करताना हा खूप काळजीपूर्वक करावा लागतो. जेव्हा आपण छोटी सुई वापरतो इन्शुलिनची त्यावेळेस सामान्यतः कोणताही धोका रुग्णाला पोचण्याची शक्यता नसते.
दुसरं एक महत्त्वाची गोष्ट आयुर्वेदाने अशी सांगितली आहे की आम्ही विद्धस्थानं सांगितलेली आहेत, परंतु ह्या विद्धस्थानाच्या आजूबाजूला जरी व्यध झाला तरीसुद्धा तुम्हाला फलं मिळणारच आहे. ही विद्धचिकित्सा शक्यतो लहान मुलं, गर्भिणी, वृद्ध यांच्या ठिकाणी करू नये. हे जरी खरं असलं तरी आत्ता जी आपण यंत्रशस्त्र ह्यासाठी वापरतो त्यामुळे ह्या कोणालाही धोका पोचत नाही. फक्त लहान मुलांच्या बाबतीत विशिष्ट पोझिशन घ्यायला ती तयार नसतात आणि म्हणून आपल्याला ही कर्म जरी आपली इच्छा असली तरी ही कर्म लहान मुलांच्यामध्ये करता येत नाही. पण गर्भार स्त्रिया, म्हातारे ह्या सगळ्यांमध्ये ही कर्म आपल्याला व्यवस्थितरित्या करता येतात. ह्या लोकांच्यामध्ये ही कर्म करू नयेत असं सांगितलं असलं तरीसुद्धा आत्ताची जी आपण त्या ठिकाणी यंत्रशस्त्र वापरतो ती आपल्याला ह्या सर्व रुग्णांमध्ये व्यवस्थित वापरता येतात आणि कोणत्याही तऱ्हेचा व्यापत त्यांच्यामध्ये निर्माण होत नाही असं मी अनुभवावरून सांगतो. ही चिकित्सा करत असताना तीन अशा जागा सांगितलेत की ज्या ठिकाणी त्यावेळी विद्ध चिकित्सा करू नये किंवा रक्तमोक्ष करू नये. वर्षे अभ्रे निशागमे असं ते सूत्र आहे. पाऊस पडत असताना करू नये, आकाशात ढग असताना करू नये किंवा रात्री करू नये. हे जरी सगळं खरं असलं तरी आत्ता ह्या युगामध्ये आपल्याला कृत्रिमरित्या अनेक गोष्टी निर्माण करता येतात आणि त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला फारसा अडथळा निर्माण करू शकत नाहीत. ह्यामध्ये एक गोष्ट मात्र नक्की आहे की अशा वेळी जर आपण विद्ध केला तर तो विद्ध बऱ्याच वेळा व्यवस्थित होत नाही. शैत्य जर बाहेर जास्त असेल तर विद्ध चिकित्सा ही फारशी फलदायी होत नाही, हेही तितकंच खरं आहे. पण विद्ध आपण ज्या पद्धतीने करतो त्या ठिकाणी फारसा अडथळा येत नाही किंवा त्या ठिकाणी कोणतेही व्यापत निर्माण होत नाहीत. आता ही चिकित्सा करत असताना जर रुग्ण खरोखरच अत्ययिक असेल तर त्यावेळी ह्या कोणत्याही गोष्टींचा विचार न करता त्या ठिकाणी ताबडतोब अग्निकर्म किंवा विद्ध चिकित्सा करायला सांगितलेली आहे. अगदी उदाहरणच द्यायचं झालं तर अश्मरीच्या शूलामध्ये, उंडकपुच्छाच्या शूलामध्ये, शिरशूलामध्ये वेदना ह्या अतिशय तीव्र असतात आणि त्या थांबवणं ताबडतोब आवश्यक असतं. विद्ध चिकित्सा ही अत्ययिक रुग्णामध्ये ताबडतोब केली तरी चालते. त्या ठिकाणी कोणत्याही पूर्वकर्माची किंवा कोणत्याही गोष्टीची आवश्यकता नसते. उदाहरणार्थ उदरशूल, उंडकपुच्छशूल, अश्मरीशूल ह्या अतिशय तीव्र असतात आणि या ठिकाणी जर आपण त्वरित चिकित्सा केली नाही तर रुग्णामध्ये व्यापत निर्माण होण्याची शक्यता असते. म्हणून या ठिकाणी कोणत्याही गोष्टीचा विचार न करता त्या ठिकाणी ताबडतोब विद्ध किंवा अग्निकर्म हे केलं जातं. विद्ध आणि अग्निकर्म हे चिरकालीन व्याधीमध्ये अनेक वेळा करावं लागतं. उदाहरणार्थ तीव्र गृध्रसीचा शूल हा जर अनेक दिवसाचा असेल, मन्यास्तंभ हा अनेक दिवसाचा असेल, कटिशूल हा अनेक दिवसाचा असेल तर ही चिकित्सा अनेक वेळा करावी लागते. आणि त्याचं वर्णन करताना असं केलं आहे की संध्याकाळी करावं, दुसऱ्या दिवशी सकाळी करावं, पुन्हा दुसऱ्या दिवशी संध्याकाळी करावं, इतक्या फ्रिक्वेन्सीनी ते करायला पाहिजे असं वर्णन आहे. आणि अशा पद्धतीचं विद्ध किंवा अग्निकर्म झालं तर रुग्णाला निश्चितच लवकर आराम मिळतो. काही ठिकाणी विद्धकर्म केल्यानंतर अग्निकर्म करावं असा ग्रंथामध्ये उल्लेख सापडतो, पण प्रत्येक ठिकाणीच तो सापडतो असं नाही. विशेषतः शिरशूल किंवा नाकाच्या संबंधातले जे व्याधी आहेत त्या ठिकाणी विद्ध चिकित्सा केल्यानंतर अग्निकर्म चिकित्सा लगेच करावी असा उल्लेख आहे. अर्थात अशा तऱ्हेचं वर्णन प्रत्येक ठिकाणी सापडत नाही. पण ज्या ठिकाणी कर्म करावं असा उल्लेख आहे ती ठिकाणं जवळजवळ साम्य दाखवतात. म्हणजे विद्ध ज्या ठिकाणी सांगितलं आहे त्याच ठिकाणी अग्निकर्म करा सुची वापरतो. ही सोन्याची सुई वापरण्यामध्ये हेतू एकच आहे की ती मधुमेह सारख्या रोगांमध्ये ती वापरता येते आणि ती वापरल्यामुळे कोणत्याही तऱ्हेचे व्रण राहणं किंवा त्या ठिकाणून पुय निर्मिती होणं यासारख्या गोष्टी घडत नाहीत. अर्थात हे केवळ शूल
एवढ्यासाठीच ह्या अग्निकर्मासाठी सोन्याची सुई वापरली जाते. ज्यावेळी कुर्च्यासूल खूप असतो अशावेळी आपण त्या ठिकाणी मृत्तिका शलाका वापरतो. ज्यावेळेस आपल्याला कदराचं निर्हरण करायचं असतं अशावेळी आपण तप्त लोहशलाका वापरतो. कदरासाठी ज्यावेळी आपण लोहशलाका वापरतो त्यावेळी ती फार तीक्ष्ण असू नये आणि प्रत्यक्षतः अग्निकर्म करण्यापूर्वी ती तप्त लाल झालेली असली पाहिजे, तरच कदरामध्ये जे आपण अग्निकर्म करतो ते सफल ठरतं. तसं जर झालं नाही तर त्या ठिकाणी पाकादी लक्षणं निर्माण होतात आणि व्रणभाराला खूप दिवस लागतात आणि कदरही बरं होत नाही. त्यामुळे ह्या ठिकाणी ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे की ती अणकुचीदार नसावी आणि ती तप्त लाल असल्या झाल्याखेरीज तुम्ही त्या ठिकाणी अग्निकर्म करता कामा नये. ह्या अग्निकर्माचा उपयोग व्याधी बरा करण्यासाठीही आयुर्वेदाने केलेला आहे. कारण एक सूत्र आहे की जे व्याधी अग्निकर्माने बरे होतात ते पुन्हा होत नाही आणि म्हणून अर्बुदासारख्या ठिकाणी ते पुन्हा होऊ नयेत म्हणून शस्त्रकर्म केल्यानंतर त्या ठिकाणी अग्निकर्म हे केलं जातं, त्याचा दाह केला जातो, त्याचे डाग दिले जातात. आयुर्वेदाने हा अग्निकर्माचा उपयोग आणखीन एका ठिकाणी केला आहे आणि तो म्हणजे रक्तस्तंभन म्हणून. जर रक्तस्राव खूप होत असेल तर त्या ठिकाणी डाग देऊन रक्तस्राव थांबवावा असं आयुर्वेद म्हणतो. अर्थात हा उपक्रम आयुर्वेदाने शेवटी सांगितलेला आहे. संधान, स्कंदन, पाचन आणि नंतर दहन आलेलं आहे. आयुर्वेदाला हे निश्चितपणे माहिती होतं की ज्यावेळेस आपण दहनचिकित्सा करतो त्यावेळेस रक्त जरी थांबत असलं तरी भोवताच्या प्रकृत भागाला बरीच इजा पोचलेली असते आणि म्हणून आयुर्वेदाने हा उपक्रम शेवटचा सांगितलेला आहे. सध्या क्वाटरीचा उपयोग की जी अग्निकर्म स्वरूप आहे किंवा तशीच आहे तिचा उपयोग सगळ्या शस्त्रकर्मांमध्ये केला जातो आणि त्यामुळे समजा हे या हरण्यामध्ये किंवा अंतर्वृद्धीच्या शस्त्रकर्मामध्ये जर क्वाटरी वापरली असेल तर पुढे त्यांना हमखास हरण्या होण्याची शक्यता असते. कारण त्या ठिकाणची प्रकृत पेशी असतात त्याचा नाश झालेला असतो. अर्थात याचा उल्लेख आणि ही वॉर्निंग शास्त्रज्ञांनी अर्वाचीन सर्जन्सनासुद्धा दिलेली आहे. फक्त शास्त्रज्ञांचं ऐकणार कोण अशी सध्या परिस्थिती आहे. कारण ज्यावेळेस क्वाटरी वापरली जाते तेव्हा सर्जन्सना फार कमी डोकं चालवावं लागतं. डोकं चालवावं कमी लागतं याचा अर्थ टॉवेल्स कमी लागतात, पोटात टॉवेल राहण्याची शक्यता असते ती नाहीशी होते. वेळ कमी लागतो कारण प्रत्येक रक्तवाहिनी बांधणं कापणं ह्याच्यामध्ये वेळ खूप जातो. त्यामुळे वेळेची बचत होते. ह्या सगळ्यासाठी ते कॉम्प्रोमाइज करतात कोॲग्युलेशन क्वाटरी. पण हरण्यासारख्या गोष्टी ह्या नंतर हमखास होतात हा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. इतकंच काय पण TVवर सारख्या शस्त्रकर्मांमध्ये सुद्धा कोॲग्युलेशन क्वाटरी वापरल्यानंतर त्या ठिकाणी मार्गावरोध हमखास होतो हेही लक्षात आलेलं आहे. अग्निकर्म हे अनेक ठिकाणी केलं जात असलं तरीसुद्धा प्रस्तुत विषय जो आहे तो शूलापुरताच मर्यादित आहे. हे जसं अग्निकर्माचं आहे तसं विद्धचिकित्साचं सुद्धा आहे. जेव्हा आपण रक्तमोक्ष करतो तो सामान्यतः रक्तप्रदोषाच्या व्याधीमध्ये करतो किंवा अचानक रक्तदाब वाढला तरीही त्या ठिकाणी करतो. अनेक रोग बरे होण्यासाठी रक्तमोक्ष केला जातो किंवा विद्धचिकित्सा केली जाते. विद्ध असो किंवा अग्निकर्म असो हे प्रत्येक वेळेस एकच वेळा करून भागेल असं नाही. ही चिकित्सा अनेक वेळा त्या रुग्णांवर करावी लागते. म्हणून त्याचं वर्णन करताना कुर्यात यावत अतंद्रिता असं केलेलं आहे. ही तंद्रा रुग्णाच्या ठिकाणी नसावी आणि वैद्याच्या ठिकाणी नसावी. परंतु सध्या लोक खूप लांबवर राहत असल्यामुळे त्यांना सकाळी येणं संध्याकाळी येणं हे शक्य होत नाही आणि म्हणून सामान्यतः अनुभवावरून आपण हा काळ 7 दिवसाचाच ठरवलेला आहे. कारण ह्या कोणत्याही चिकित्सा करत असताना त्या ठिकाणी होत असतो तो व्रण, तो भाजलेला व्रण असेल किंवा विद्धाचा व्रण असेल आणि हे व्रण सामान्यतः 7 दिवसात बरे होतात.
त्यामुळे आपल्या चिकित्सेचं फळ 7 दिवसात मिळावं अशीही आपली अपेक्षा आहे. अग्निकर्मासाठी गुळासारखेही पदार्थ सांगितलेले आहेत, परंतु ते विशिष्ट ठिकाणीच वापरावेत असा उल्लेख आहे. उदाहरणार्थ अंशशोष किंवा अवबाहुक या ठिकाणी केवळ गुळाचा उपयोग करायला सांगितला आहे किंवा त्या ठिकाणी केवळ गोदंताचा उपयोग करायला सांगितलेला आहे. पण ज्या ठिकाणी उल्लेख सापडत नाही त्या ठिकाणी अनुभवावरून पंचधातूपैकी कोणताही धातू वापरला तरी चालतो. पंचधातूमध्ये सुवर्ण, रौप्य, ताम्र, लोह आणि कांस्य ह्या धातूंचा उल्लेख केलेला आहे. सर्व कॉलेजेसमध्ये सामान्यतः ह्या पंचधातूची मिळून केलेली शलाका वापरली जाते. परंतु आपले जे शरीरभाव आहेत ते प्रत्येक शरीरभाव हे निर्णया तापमानाला आपापला प्रतिसाद देतात आणि म्हणून ह्या निर्णय धातूंची निर्णया ठिकाणी उपाययोजना करणं हे जास्त फलदायी ठरतं. विशेषतः ह्या विद्धचिकित्सेचा जास्तीत जास्त उपयोग शालाक्य तंत्रात केला गेलेला आहे. शालाक्य तंत्राच्या इतर कोणत्याही चिकित्सेपेक्षा ही चिकित्सा 50% जास्त फलदायी ठरते. या चिकित्सेचं वर्णन सुश्रुतामध्ये आलं असलं तरी पुढे 500 वर्षाच्या कालानंतर वाग्भट्टामध्ये सुद्धा त्याचं वर्णन आलेलं आहे. या वर्णनात फारसा फरक पडलेला नाही. म्हणजे त्या जागा, ती स्थळं, त्या वस्तू ह्या तशाच आहेत. असं मुद्दाम सांगण्याचा उल्लेख असा की वाग्भट्टांनी 500 वर्षांतर रसायन चिकित्सेमध्ये फरक केला, पण या ठिकाणी केला नाही. त्या अर्थी तोपर्यंत ही चिकित्सा शाश्वत होती हे निश्चित. वाग्भट्टाच्या काळात बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार भारतात झाला होता हे खरं आहे, पण तरीसुद्धा ही चिकित्सा वाग्भटाच्या वर्णनावरून स्थायी होती, तिचा वापर केला जात होता. आता मला कोणी असा प्रश्न विचारेल की अशी चिकित्सा आणखीन कोणत्या देशामध्ये होती का? तर त्याचं उत्तर असं आहे, होय, आपल्या शेजारी असलेला चीन देश या ठिकाणी बरोबर हीच चिकित्सा केली जात असे आणि त्याला ॲक्युपंक्चर आणि मॉक्सिबेशन असं म्हटलं जातं. म्हणजे ती विद्ध चिकित्सा आणि अग्निकर्म चिकित्सा यांच्या बरोबरीचीच आहे. ॲक्युपंक्चरमध्ये सुद्धा पूर्वी ट्रँग्युलर नीडल्स म्हणजे त्रिकोणाकृती सुयाच वापरल्या जात असत की ज्या आपल्या आऱ्याप्रमाणे होत्या. नंतर कालानुरूप त्याच्यामध्ये बदल होत गेला आणि आता त्यांच्या सुया आहेत त्या सामान्यतः प्लॅटिनमच्या असतात आणि त्या वापरल्या जातात. त्या ठिकाणी आयुर्वेदाने जी खोली वर्णन केले ज्यासाठी तेवढीच खोली ॲक्युपंक्चरमध्ये वर्णन केली गेलेली आहे. ॲक्युपंक्चरनंतर अग्निकर्म करावं का नाही ह्याचा उल्लेख त्या कर्माच्या नंतर आलेला आहे. आपल्याकडे मात्र तसं नाही. म्हणजे ॲक्युपंक्चर फॉलोड बाय मॉक्सिबेशन अशा तऱ्हेचं वर्णन त्यांच्यामध्ये सापडतं. ही आपली दोन्ही शास्त्रं सामान्यतः एकाच काळातली आहेत, म्हणजे इसवी सन पूर्व 1500 वर्षापूर्वीची आहेत. हे दोन्ही देश आहेत, ह्या दोन्ही देशांमध्ये एक साम्य आहे. एका बाजूला हिमालयासारखा प्रदेश आहे तर दुसऱ्या बाजूला समुद्रकिनारा आहे. आयुर्वेद हा उष्ण आणि शीत तत्त्व मानतो. चायनाचं जे सगळं मेडिसिन आहे त्या उष्ण आणि शीत तत्त्वावर म्हणजे इन आणि यान ह्या दोघांच्या तत्त्वज्ञानावरतीच आधारित आहे. म्हणजे जे आयुर्वेदाने केलं आहे तेच चायनाने केलेलं आहे. चायनाचं ॲक्युपंक्चर म्हणजे विद्ध चिकित्सा आणि मॉक्सिबेशन आता WHOने वैद्यकीय चिकित्सा म्हणून मान्य केलेली आहे. ॲक्युपंक्चर आणि मॉक्सिबेशनचे जितके पॉईंट्स आहेत त्याच्यापेक्षा कमी पॉईंट्समध्ये आयुर्वेदाची विद्ध आणि अग्निकर्म चिकित्सा आहे. म्हणजे हे खरं श्रेष्ठत्व आहे आणि असं असतानासुद्धा आम्ही मागे पडलो. एकूणच शल्यतंत्राच्या किंवा शालाक्य तंत्राबाबतीत असंच म्हणता येईल की ही सगळी चिकित्सा प्रगत असूनसुद्धा आम्ही मागे पडलो आणि आम्ही त्याचं कारण देतो बौद्ध धर्माचा प्रसार. अर्थात हे काही पटणारं कारण नाही, कारण नाकात पेन्सिली जाणं, लोक पडणं, श्वापदांनी हल्ले करणं ह्यासारख्या गोष्टी होत्या आणि त्याच्यावर चिकित्साही करावीच लागत असे. विशेषतः स्तंभ हे ज्यावेळेस लक्षण असतं त्यावेळेस तो स्नायूंचा स्तंभ असतो. स्नायूंच्या ठिकाणी वात हा अडकून बसलेला असतो आणि त्यामुळे कोणत्याही तऱ्हेच्या त्या ठिकाणी हालचाली सापडत नाहीत.
या ठिकाणी आपण केवळ अग्निकर्म न करता त्या ठिकाणी स्नेहसंवेदनपूर्वक अग्निकर्म करतो आणि त्याचा आपल्याला जास्त फायदा झाल्याचं लक्षात येतं. अर्थात नुसतं केल्यानेही काही बिघडत नाही, पण स्नेहसंवेदनपूर्वक अग्निकर्म हे जास्त लवकर उपशम देणारं ठरतं. मन्यास्तंभाच्या बाबतीत आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या ठिकाणी जर तुम्ही प्रधमन नस्यपूर्वक अग्निकर्म केलं तर ते आणखीन जास्त फलं देणारं ठरतं. या प्रधमन नस्यासाठी आपण व्यवहारात आपल्याला उपयोगी पडणारी अतिशय स्वस्त अशी म्हणजे प्लॅस्टिकची नेबासबची बाटली. ह्या बाटलीचं मुख इतकं बारीक असतं की ते प्रधमन नस्यासाठी उपयोगी पडतं. ह्यामध्ये जे आपण प्रमाण वापरतो ते सामान्यतः 2/3 वेखंड आणि 1/3 सुंठ या प्रमाणात ते वापरतो. त्यामुळे फार वेळ दीर्घकाळ नाकामध्ये त्याचा क्षोभ राहत नाही, क्षोभ ताबडतोब नाहीसा होतो. हे वापरण्यामध्ये फायदा आहे. दुसरं, ह्या रिकाम्या बाटल्या जुन्या बाजारामध्ये खूप मिळतात. त्या आणा 2 आण्याला मिळतात आणि म्हणून त्या खराब झाल्या 8-10 वेळा वापरून तरी आपल्याला दुसरी ती तशीच वापरता येते आणि प्रमाणित आत द्रव्य जाणं हे ह्या अशा तऱ्हेच्या बाटलीमुळे साधतं. आपल्याकडचं अग्निकर्म आणि विद्धकर्म आणि चायनाचं ॲक्युपंक्चर आणि मॉक्सिबेशन यामध्ये आणखीन एक साम्यता अशी आढळते की शैत्यामुळे ज्या ठिकाणी अशा तऱ्हेच्या विकृती उत्पन्न होतात त्या ठिकाणी अग्निकर्माचा उपयोग हा प्राधान्याने केला जातो आणि ज्या ठिकाणी उष्म्यामुळे अशा तऱ्हेच्या विकृत्या उत्पन्न होतात त्यावेळी रक्तमोक्षासारखे उपचार हे केले जातात. म्हणजे मॉक्सिबेशन हे समुद्रकिनाऱ्यावर जास्त केलं जातं. आपल्याकडचं विद्ध हे समुद्रकिनाऱ्यावर जितकं चांगलं फलदायी ठरेल तितकं हिमालयात ठरणार नाही. हिमालयात जेवढं अग्निकर्म जास्त फलदायी ठरेल तेवढं समुद्रकिनाऱ्यावर ठरणार नाही. तेव्हा उष्ण आणि शीत ह्या तत्वांचा उपयोग ह्या चिकित्सेमध्येही केला गेलेला आहे. आयुर्वेदामध्ये तसा स्पष्ट उल्लेख नसला तरी चायनीज मेडिसिनमध्ये मात्र त्याचा स्पष्ट उल्लेख आहे की त्यांच्याकडे हिमालयाच्या भागामध्ये जायचं असेल तर ते अग्निकर्मच करतील, समुद्रकिनारी ते हे ॲक्युपंक्चरच करतील. आपण हा विचारात घेण्यासारखा आहे. आपण पुण्याहून हे साधारण देशामध्ये असल्यामुळे आपल्याला ते फारसं जाणवत नाही, परंतु काश्मीरमध्ये गेल्यानंतर कदाचित विद्ध चिकित्सा उपयोगीच पडणार नाही, कारण रक्तस्रावच होणार नाही. दोन्हीमध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्यावेळेस आपण अग्निकर्म करतो त्यावेळेस ठिकाणचा स्रोतोरोध नाहीसा होतो आणि शूल निर्माण करणारी जी सगळी द्रव्ये आहेत ती रक्तामध्ये पसरून जातात आणि शूल कमी होतो. विद्धामध्ये मात्र निश्चित विद्धाची क्रिया कशी होते हे माहिती नाही, परंतु जे रक्तमोक्षाच्या बाबतीत सांगितलं की दुष्टम अग्रेसभते, जे दुष्ट आहे ते पहिल्या बाहेर जाणारे, ह्या नियमाने वायू खरी शूल नाही, वायू हा लघुगुणाचा आहे आणि त्यामुळे ज्यावेळेस आपण रक्तमोक्ष करतो किंवा विद्ध करतो त्यावेळेस तो बाहेर निघून जातो आणि शूल थांबतो. हे आयुर्वेदाच्या दृष्टीने निश्चितपणे शाश्वत असं आहे असं समजायला हरकत नाही. हे कर्म विचारात घेताना आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आयुर्वेदाने लक्षात घेतलेली आहे, ती म्हणजे जसं आपल्या शरीरामध्ये 80% पाणी आहे आणि 20% बाकीचा सगळा भाग आहे. पृथ्वीमध्ये सुद्धा जवळजवळ 80% भाग हा पाण्याने व्यापलेला आहे आणि बाकीचा भाग हा भूमीने व्यापलेला आहे. ही जी सिमिलॅरिटी आहे हे लक्षात घेऊन आपलं शरीर हे उदकमय आहे असं ठासून सांगून सर्व चिकित्सा सूत्र आलेली आहेत आणि म्हणून या ठिकाणी थोडा अग्निकर्माला प्राधान्य देणं रास्त ठरतं. द प्रॉबेबल ॲक्शन ऑफ अग्निचिकित्सा अकॉर्डिंग टू मॉडर्न सायन्स इज ॲज फॉलोज. व्हेन हीट इज अप्लाइड इन ए मॉडरेट अमाउंट to a part, it brings about vasodilatation and improves the regional circulation. As a result of this, accumulation of toxic metabolic products which generate the pain like lactic acid, blood clot or urate crystals are eventually washed off and result is relieving of pain. Viddha Chikitsa, stimulation of large sensory fibers
from peripheral tactile receptors depresses the transmission of pain signals either from the same area of the body or even from areas sometimes located in many segments. This results from a type of local lateral inhibition. Due to this phenomena, use of mardana, liniments, and even acupressure and acupunctures like therapies are often useful in relief of pain. विशेषतः रक्तमोक्ष करताना किंवा विद्ध चिकित्सा करत असताना दोन गोष्टी रुग्णाला विचारणं आवश्यक असतं. काही रुग्णांना रक्त पाहिल्यानंतर मूर्छा येण्याची सवय असते. अशा रुग्णांच्यामध्ये काळजीपूर्वक रक्तमोक्ष करावा लागतो की जेणेकरून त्याला काढलेलं रक्त दिसणार नाही. अग्निकर्म आणि विद्ध चिकित्सेमध्ये आणखीन एक गोष्ट विचारायला लागते की पूर्वी पेशंटने कधी इंजेक्शन घेतलेलं असताना त्याला मूर्छा आली होती का. अशा तऱ्हेचा जर इतिहास मिळत असेल तर त्या ठिकाणी ही दोन्ही कर्म लक्ष देऊन करावी लागतात. ज्यावेळी आपण रक्तमोक्ष करत असतो त्यावेळी कुठच्याही परिस्थितीमध्ये रक्तमोक्षाची मात्रा ही 250 ml पेक्षा जास्त असता कामा नये. आयुर्वेदामध्ये 560 ml ही मात्रा दिली असली तरी ती आता जगाने मान्य केलेली मात्रा नाही. त्या जगाने मान्य केलेली जी मात्रा आहे तिथपर्यंत तुम्हाला रक्तमोक्ष करायला हरकत नसते. व्यवहारामध्ये 100 ml पर्यंत रक्तमोक्ष केला तर रुग्णाला ताबडतोब फळ मिळालेलं दिसतं. आयुर्वेदाच्या विद्ध चिकित्सेमध्ये आणि चायनाच्या विद्ध म्हणजे ॲक्युपंक्चर चिकित्सेमध्ये एक आपल्याला वेगळी गोष्ट आढळते. ॲक्युपंक्चरमध्ये ती सुई काही काळ ठेवावी, ती जागेवर फिरवावी यासारखं वर्णन आढळतं. आयुर्वेदामध्ये मात्र तसं वर्णन आढळत नाही. आता आपण क्रमशः कुठे कुठे काय काय प्रकारचं विद्ध करायला सांगितलं आहे याचा आपण विचार करणार आहोत. आता पहिलं जे कर्म आहे त्याचं वर्णन करताना नासासमीपे उपनासिके वेधेत हा विद्ध आता आकृतीत दाखवल्याप्रमाणे केला जातो. हा वेध सामान्यतः डोळ्याच्या ठिकाणी आणि कपाळाच्या ठिकाणी काही विकृत्या उत्पन्न होतात त्या ठिकाणी केला जातो. विशेषतः ज्या ठिकाणी शूल असेल त्या ठिकाणी तो अग्रक्रमाने वापरला जातो. परंतु पिनसासारख्या व्याधीमध्ये सुद्धा नासासमीपे उपनासिके हा वेध केला जातो. ही जी विद्ध चिकित्सा आहे ही अर्धविरही मात्र जास्तीत जास्त करावयाची आहे. ती त्वकपर्यंत झाली तरीसुद्धा काहीही बिघडत नाही. हे विद्ध करत असताना सामान्यतः हा वेध काटकोनात त्वचेच्या काटकोनात करावा. तो तसा झाला तर जास्त फलदायी ठरतो. नंतरचा जो विद्ध आहे तो ललाट्याम आहे. म्हणजे कपाळावर करायचा हा विद्ध आहे. आयुर्वेदाने ह्याची निश्चित जागा सांगितलेली नाही तरी पण आपण व्यवहारासाठी ॲक्युपंक्चरची जी जागा दिलेली आहे तीच जागा ह्यासाठी वापरतो. कपाळाचा खालचा 1/3 भाग आणि भ्रूपुच्छाचा शेवटचा 1/3 भाग या ठिकाणी सामान्यतः हे ठिकाण येतं. याचाही उपयोग सर्व शिरोरोगांमध्ये केला जातो. नंतरचा जो पॉईंट आहे जे स्थान आहे ते अपांग. अपांग हे मर्म आहे आणि त्या ठिकाणी आपण विद्ध करत नाही आणि म्हणून ह्याचं जे स्थान सांगितलं आहे ते अपांग मर्माच्या वर ज्या ठिकाणी केस सुरू होतात किंवा केस संपतात त्या ठिकाणी ते स्थान दाखवलेलं आहे. याही स्थानाचा उपयोग कपाळाच्या ठिकाणी आणि डोळ्याच्या ठिकाणी असलेल्या सांगितलेल्या ग्रंथात सांगितलेल्या सर्व विकृत्यांमध्ये केला जातो. हनुसंधी हा वेध हनुसंधीच्या ठिकाणी केला जातो. संधीच्या ठिकाणी शस्त्र चालवू नये असा आयुर्वेदाचा आदेश आहे आणि म्हणून हा हनुसंधीच्या पुढे किंवा मागे हा वेध केला जातो. वेधाची खोली अर्ध यवमात्र आहे. ह्या वेधाचा उपयोग अपस्मारामध्ये
अतिशय चांगल्या पद्धतीने होतो. अपस्मारामध्ये ह्या ठिकाणी आपण जरी विद्ध करत असलो तरी ह्याच्या जोडीला वैद्य यगो जोशींचीही चिकित्सा या ठिकाणी बरोबरीने केली जाते. यामध्ये पिंपळपानावरचा भात हा प्रमुख आहार म्हणून रुग्णाला अपस्माराच्या दिला जातो आणि अपस्माराचा वेग ह्या दोन्ही चिकित्सेमुळे फार लवकर थांबतात असं आपल्या लक्षात आलेलं आहे. कर्णपश्च, कानाच्या मागच्या बाजूला हा वेध वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला असा दोन्ही केला जातो. ज्या ठिकाणी कानाच्या पाळीला सुरुवात होते त्याच्या मागच्या बाजूला आणि ज्या ठिकाणी केस संपतात त्या ठिकाणी हा व्यध केला जातो. आणि दुसरा जो व्यध आहे विधरमर्माच्या खाली 2 अंगुला अंतरावरती केला जातो. या ठिकाणी विशेषतः कर्णशूल हा ताबडतोब थांबतो. तसंच कर्णक्षवेड, कर्णनाद यामध्येही उपशम मिळतो. तंद्रेच्या चिकित्सेमध्ये या व्याधाचा उपयोग आवर्जून केलेला आहे. नंतरचा जो विद्ध पॉईंट आहे, विद्धाचं स्थान आहे ते नाकाचं शेंडा, नासाग्र हे आलेलं आहे. या ठिकाणी विद्ध केला असता जर वास येत नसला तर तो वास यायला लागतो. नासा अगंध आहे आणि नाकाच्या संबंधातले जेवढे म्हणून व्याधी आहेत त्या ठिकाणी ह्या व्याधाचा उपयोग होतो. मग त्याच्यात प्रतिशय, पिनस यासारखे सर्वच व्याधी येतात. दीर्घकाळ ही चिकित्सा केल्यानंतर नासा हुडणं असेल तर ते नाहीसं होतं. ह्या चिकित्सेच्या जोडीला नाकाला घृतप्रतिसारण करणं जर केलं गेलं तर उपशम आणखीन लवकर मिळतो. तालवे व्यध आहेत. तालूच्या ठिकाणी हा व्यध करायचा असतो. ज्यावेळी दंतशूल असेल, ऊर्ध्व दंतांच्या ठिकाणी शूल हे लक्षण असेल त्यावेळी त्या बाजूला विद्ध केला असता शूल ताबडतोब थांबतो. गलशुंडी वाढल्यामुळे जर कास हे लक्षण असेल तर त्याही ठिकाणी कास हे लक्षण ताबडतोब थांबतं. गलशुंडी ही या विद्धानी कमी होते. हा विद्ध करत असताना त्याचं स्थान असं असतं की तालूचे 3 भाग करायचे, पुढचे 2 भाग सोडायचे आणि राहिलेल्या 1/3 भागाच्या बॉर्डरवरती हा विद्ध करायचा असतो. नंतरचा आहे तो जिव्हा मुले व्यधेत. जिभेच्या मुळाशी हा व्यध करायचा असतो. जिभेकडे जाणाऱ्या ज्या 2 शिरा आहेत त्याच्या बाजूला हा व्यध करायचा असतो. ह्या व्यधामुळे खालच्या दातामध्ये शूल असेल तर तो ताबडतोब थांबतो. उजव्या बाजूला विद्ध केला असता उजव्या बाजूचा, डाव्या बाजूला विद्ध केला असता डाव्या बाजूचा आणि सार्वत्रिक ज्यावेळेस संप्राप्ती असते त्यावेळेला दोन्ही बाजूला विद्ध केला जातो. उदाहरणार्थ मूकमिनमिनं, मुखपाक, जिव्हापाक या सर्वच ठिकाणी हा व्यध केला जातो. यानंतरचं विद्धस्थान आहे ते क्षिप्रमर्माच्या वर 2 अंगुलावर. हे हातामध्ये असेल किंवा पायामध्ये असेल, दोन्ही ठिकाणी हा विद्ध केला जातो. हा विद्ध अर्धव्रीहीपेक्षाही जास्त खोल केला जातो. तळ हाताच्या ठिकाणी आणि तळ पायाच्या ठिकाणी क्षिप्रमर्माच्या वर 2 अंगुलावर विद्ध चिकित्सा केली जाते. ही चिकित्सा सामान्यतः ज्यावेळी तळ हात किंवा तळ पाय यांच्या ठिकाणी तीव्र दाह असेल, तीव्र शूल असेल किंवा त्या ठिकाणच्या हस्तांगुली किंवा पादांगुली यांच्या ठिकाणी जर स्तब्धता आली असेल तर ती ह्या विद्धानी नाहीशी होते. तसंच पाददारी, वातकंटक, पादहर्ष या ठिकाणी ह्या विद्धाचा उपयोग होतो. यानंतरचा जो विद्ध आहे तो मणिबंधाच्या वर 4 अंगुलं. सामान्यतः मणिबंधाच्या ठिकाणी शूल असेल तर त्यावेळी हा विद्ध केला जातो. किंवा हा विद्ध विश्वाचीमध्येही केला जातो. ह्याची खोली अर्धव्रीहीपेक्षा जास्त पण व्रीहीपेक्षा कमी असते. कुरपर संधीच्या वर आणि खाली विद्ध कर्म करायला सांगितलं आहे. हे विद्ध कर्म ज्यावेळी कुरपर संधीच्या ठिकाणी शूल असेल त्यावेळी हे प्रामुख्याने केलं जातं. हेच कर्म विश्वाचीमध्येही केलं जातं, पण सामान्यतः विश्वाचीमध्ये कुरपर संधीच्या अधोभागी हे केलं जातं.
ही सर्व कर्म करत असताना एक गोष्ट महत्त्वाची आहे, ही सर्व कर्म पार्श्वतः करावयाची आहेत. ती पायातली असोत किंवा हातातली असोत, ती पार्श्वतःच झाली पाहिजेत. आताचं जे विद्ध कर्म आहे ते नाभीच्या खाली आहे. हे विद्ध कर्म नाभीच्या खाली डाव्या बाजूला 4 अंगुलावर केलं जातं. हे उदरशूलासाठी तर उपयोगी पडतंच, परंतु ज्यावेळी जातोदकावस्थेमध्ये जलनिर्हरण करायचं असतं त्यावेळीही या विद्धाचा उपयोग केला जातो. या ठिकाणी विद्ध किती खोल असावा ह्याचा खास उल्लेख ग्रंथात आलेला आहे. त्याची खोली सांगत असताना अंगुष्ठोदर प्रमाणम असं त्याचं वर्णन आलेलं आहे. अर्थात ते त्यावेळेसच्या लोकांची उंची जाडी विचारात घेऊन आलेलं आहे. आता ते तसंच सापडतं असं नाही. उदरशूल आणि उदरातलं पाणी काढण्यासाठी या वेधाचा उपयोग केला जातो. नंतर आयुर्वेदामध्ये तृतीयक ज्वर आणि चातुर्थिक ज्वर याच्यासाठी सुद्धा विद्धस्थानं सांगितलेली आहेत. व्यवहारामध्ये ह्या दोन्ही तऱ्हेचे ज्वर सध्या सापडत नाहीत आणि त्यामुळे ही जी स्थानं आहेत ती इतिहासकालीन जमा झालेली आहेत. तरीसुद्धा माहितीसाठी तृतीयक ज्वरामध्ये कक्षेच्या ठिकाणी पार्श्वतः हा व्यध केला जातो, तर चातुर्थिक ज्वरामध्ये तो त्रिकसंधीच्या ठिकाणी केला जातो. ज्यावेळेस गुल्फाच्या ठिकाणी काही विकृत्या असतील, विशेषतः वातकंटकासारखे व्याधी असतील किंवा श्लीपदासारखे व्याधी असतील, तेव्हा गुल्फसंधीच्या वर 4 अंगुलावर व्यध करायला सांगितलेलं आहे. या व्यधाची मात्रासुद्धा व्रीहिमात्रा आहे. या व्यधामुळे गुल्फसंधीच्या संबंधात असलेली शूल हे ताबडतोब थांबतात. उदाहरणार्थ वातकंटक, कलायखंज वगैरे. नंतरचा जो विद्ध आला आहे तो इंद्रबस्ती मर्माच्या खाली 2 अंगुलावर करायचा आहे. तो हातामध्ये आणि पायामध्ये दोन्ही ठिकाणी केला जातो. ज्या मानेच्या ठिकाणी अपची गंडमाळा असतात त्यावेळी तो हातामध्ये केला जातो, तर वंक्षणसंधीच्या ठिकाणी ज्यावेळेस गंडमाळा अपची असतात त्यावेळेस तो पायाच्या ठिकाणी केला जातो. या ठिकाणी या कर्माबरोबर अग्निकर्मही केलं जातं. गृध्रसीमध्ये सुद्धा याच ठिकाणी विद्ध चिकित्सा केली जाते. फक्त त्या ठिकाणचं जे स्थान आहे ते गुल्फसंधीच्या खाली असं आलेलं आहे, 4 अंगुलावर पार्श्वतः. कुरपरसंधीच्या अभ्यंतरतः ज्यावेळी यकृताच्या विकृती असतील त्यावेळी उजव्या बाजूला आणि प्लेहच्या विकृती असतील त्यावेळी डाव्या बाजूला हे स्थान सांगितलेलं आहे. या ठिकाणी ज्या शिरा आहेत त्या ठिकाणी रक्तमोक्षच करायला सांगितलेलं आहे. अर्थात विद्ध करूनही उपशम मिळतो, पण रक्तमोक्षा इतका तो मिळत नाही. हे एकच असं ठिकाण आहे की ज्या ठिकाणी पार्श्वता व्यध न येता तो अभ्यंतरता आलेला आहे. वृषणाच्या ठिकाणी ज्यावेळी मूत्रवृद्धी असते त्यावेळी व्यधन चिकित्सा कराव्यास सांगितली आहे आणि ही पार्श्वता वृषणाच्या पार्श्वता व अधोभागी करावी असा उल्लेख आहे. या ठिकाणी खोली न सांगता मूत्र दिसलं, मूत्राचं दर्शन झालं की त्या ठिकाणी सुई आत घालणं थांबवायचं आहे. किंवा शुक्रधातूच्या संदर्भातही कोणत्याही विकृत्या निर्माण झाल्या तर त्यावेळी मेढ्राच्या ठिकाणी विद्ध करावा असा उल्लेख आहे. सामान्यतः या ठिकाणी विद्ध न करता व्यवहारामध्ये केलं जातं. मेढ्र हे अधोनमित असावं का कोणत्या स्थितीत असावं यासंबंधी संदेह आहे. अर्वाचीन शास्त्राच्या दृष्टीने विचार केला तर अवनत मेढ्रस्य हे जास्त बरोबर आहे. विशेषतः ज्यावेळी ल्युकेमियासारख्या रुग्णांमध्ये ध्वजस्तंभ हे लक्षण निर्माण होतं, ज्याला अर्वाचीन शास्त्रामध्ये प्रियापिझम म्हणतात, अशावेळी वरच्या भागातच अनेक छेद घेऊन रक्तमोक्ष करायला सांगितलं आहे. उच्चासूल ज्यावेळेस लक्षण असतं त्यावेळी
आपण अग्निकर्मासाठी मृत्तिका शलाखेचा उपयोग करतो. ज्या ठिकाणी तीव्र शूल असेल त्याच जागी हे कर्म केलं जातं. मृत्तिका शलाखेचा वापर करताना ती शक्यतो अणकुचीदार नसावी. ज्यावेळेस आपण मेणबत्तीचा उपयोग मृत्तिका शलाका गरम करण्यासाठी करतो त्यावेळी त्या ठिकाणी विद्धाच्या जागेवर एखादा कागद ठेवणं आवश्यक असतं. कारण मेणबत्तीमधलं जाणारं कार्बन हे बऱ्याच वेळा त्या ठिकाणी व्रण निर्माण व्हायला कारणीभूत होतं, किंवा हे कार्बन पार्टिकल संपूर्ण जर निघून गेले नाहीत तर त्या ठिकाणी कॅन्सरसारख्याही व्यापत उत्पन्न होऊ शकतात. म्हणून ही काळजी घेणं आवश्यक असतं. परंतु ज्यावेळी तुम्ही मेणबत्ती वापरणार नाही, गॅस वापराल किंवा स्टोव्ह वापराल त्यावेळी अशा तऱ्हेचा कागद ठेवण्याची आवश्यकता नाही. अपचीमध्ये मणिबंधाच्या वर तप्त शलाकेने 3 रेघा काढायला सांगितलेत आणि त्या एक अंगुली अंतरावर काढायच्यात. यानंतर अंगुष्ठ मुलाच्या ठिकाणी अग्निकर्म करायला सांगितलेलं आहे. विशेषतः कामलेमध्ये हे अग्निकर्म केलं जातं आणि त्यासाठी हरिद्राखंड पेटवून त्याचा उपयोग केला जातो. या ठिकाणी पृष्ठ व्रण व्हावा ही अपेक्षा आहे. ही जी चिकित्सा करतो ती आपण रक्तधातूच्या उपधातूंवर करतो, म्हणजेच ती शिरा आणि कंडरांवर केली जाते. त्या उपधातूंवरची चिकित्सा ही या ठिकाणी पहिल्यांदाच आलेली आहे. अग्निकर्म हे ज्या ठिकाणी तीव्रशूल असेल त्या ठिकाणी केलं जातं. त्या ठिकाणी अमुक स्थान असं कोणतंही बंधन नाही. मात्र हे करत असताना त्या ठिकाणी मर्म नाही याची खात्री करून घेणं आवश्यक आहे. आपण विद्ध करतो किंवा अग्निकर्म करतो त्यावेळेस बऱ्याच ठिकाणी त्यांची स्थानं ठरवावी लागतात. ही स्थानं ठरवत असताना त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी अंगुली प्रमाण सांगितलं गेलेलं आहे. बऱ्याच वेळा केशांते असं सांगितलं गेलेलं आहे. तेव्हा हे निश्चित आपल्याला करण्यासाठी आणि काही ठिकाणी मर्मांचा उल्लेख आलेला आहे. तेव्हा ह्या मर्मांची माहिती आपल्याला माहिती असणं हे अत्यंत आवश्यक आहे. निदान मर्मस्थानं कुठे आहेत हे माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. स्थानं सांगत असताना अंगुलीप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं म्हणून सांगितलं गेलेलं आहे. अंगुली प्रमाणाचा वापर हा चायनीज ॲक्युपंक्चर आणि मॉक्सिबेशनमध्येही केला गेलेला आहे. दोघांनी आयुर्वेदामध्ये सांगितलेलं अंगुली प्रमाण आणि चायनीज मेडिसिनमधलं अंगुली प्रमाण ह्याच्यामध्ये फारसा फरक पडलेला नाही. सामान्यतः दर्शनीचं पहिलं पर्व आहे एवढ्या मापाची जेव्हा अंतर असेल त्यावेळेस ते 1 अंगुलं असं सांगितलेलं गेलेलं, किंवा 4ही बोटं एकत्र आणून पहिल्या पर्वाच्या ठिकाणाचं मापन हे 4 अंगुलं म्हणून समजलं जातं. म्हणजे असा हात धरून इथून इथपर्यंत 4 बोटं एकत्र केल्यानंतर प्रथम पर्वाच्या ठिकाणी ज्या ठिकाणी संधी होतो प्रथम आणि द्वितीयाचा त्या ठिकाणचं अंतर हे 4 अंगुलं म्हणून समजलं जातं आणि त्याचा अर्धा भाग त्याचा 1 भाग म्हणजे 1 अंगुली 2 अंगुली 4 अंगुली असं प्रमाण केलं जातं. तेव्हा प्रथमतः रुग्णाचं हे माप घेतल्यानंतर मग आपण गुल्फसंधीच्यापासून 4 अंगुलं, इंद्रबस्ती मर्माच्या खाली 2 अंगुलं, विधुर मर्मस्थाच्या खाली 2 अंगुलं अशा तऱ्हेचा वापर या ठिकाणी केला जातो.